अनंत टी रिफ्रेश हमी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेच्या दैनेबाबत कोकणसातनं आवाज उठवल्यानंतर त्याचे जिल्ह्यात पडसाद उमटलाय। याच पार्श्वभूमीवर रिक्त पद आणि आरोग्य यंत्रणेच्या कारभाराबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे। वरिष्ठांकडे केलेल्या पाठपुराव्याबद्दल त्यांनी माहिती दिली, पाहूया। आरोग्य व्यवस्थेच्या सुधारणासाठी म्हणजे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व वुमन्स हॉस्पिटल या ठिकाणी जी काही विशेषज्ञ आहेत, डॉक्टर्स आहेत, टेक्निकल स्टाफ आहे आणि नॉन टेक्निकल स्टाफ आहे, ह्या सर्वांसाठी वरिष्ठ स्तरावरती वरिष्ठ ऑफिसमध्ये याचा पाठपुरावा चालू आहे व तो लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे। सर, आरोग्य यंत्रणेमध्ये काही रिक्त पदे आहेत, त्याची टक्केवारी काय आहे, त्यासाठी आपण काही प्रयत्न केला? साधारण आरोग्य यंत्रणेमध्ये प्रत्येक संस्थेमध्ये साधारण 40 ते 50% रिक्त पदे आहेत। त्यातली महत्त्वाची म्हणजे जी टेक्निकल स्टाफ आहे आणि विशेषज्ञ जे आहेत ते रिक्त आहेत व त्याची वरिष्ठ स्तरावरती वारंवार पाठपुरावा चालू आहे। आपल्याकडनं जो पाठपुरावा केला गेला आहे त्याला प्रतिसाद मिळतोय का शासन स्तरावर? वारंवार पाठपुरावा केला जातो, त्याच्यावरती प्रतिसाद मिळत आहे व काही MPSC झालेले आहेत व काही परीक्षा झालेल्या आहेत, त्यातून तो स्टाफ देतील असे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे। औषध तुटवडा आहे असं समजतंय, आपण पालकमंत्र्यांचं या संदर्भात लक्ष वेधलंय का? औषध तुटवडा तसा म्हणता येणार नाही, काही ठिकाणी होता, पण पालकमंत्र्यांनी आम्हाला वेळीच मदत करून DPC मधून आवश्यक तो निधी मागणीनुसार उपलब्ध करून दिलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।